Savat sponsored by B.S. Channabasappa and Sons, The Textile Mall. Co-sponsored by पोद्दार ब्रदर्स, खडे बाजार, बेळगाव. Supported by सुनील टेक्सटाईल, श्री समादेवी मंदिराजवळ, नार्वेकर गल्ली, बेळगाव. V Decor, innovating lifestyle. श्री बालाजी हार्डवेअर गॅलरी CMM Arena Mercedes and चौगुले इंडस्ट्री लिमिटेड. झिलमिल झिलमिल उजली सी अखियां, दिलों में खुशी की B.S. Channabasappa and Sons, The Textile Mall. Grand opening on 26th June at Tilakwadi, Belagavi. 132 वर्षाची देदीप्यमान गौरवशाली सोनेरी परंपरा, अनुभवी व कुशल कारागिरापासून घडवलेले दागिने घालून खरोखरच सजली सुवर्ण नारी. लखलखत्या आभूषणाचा सोनेरी संगम, पोद्दार ब्रदर्स, खडे बाजार, बेळगाव. नमस्कार. चवथ ह्या आमच्या चतुर्थी निमित्ताच्या खास कार्यावळीत तुमचं स्वागत आहे. दरवर्षी आम्ही चौथी निमित्त तुमच्यासमोर मूर्तिकार हा कार्यक्रम घेऊन येतो. ह्यावर्षी सुद्धा आम्ही आकेरी सावंतवाडी इथे आलो आहोत. इथे राधाकृष्ण नाईक हे दशावतारी नाटक कलाकार, त्याचबरोबर ते चतुर्थीसाठी गणपतीच्या मूर्त्या करतात. भाव अंतरीचे हळवे जसे जुई फूल, भाव अंतरीचे हळवे, भाव अंतरीचे हळवे, भाव अंतरीचे हळवे जसे जुई फूल, स्वतःच्याच सुगंधाची, स्वतःच्याच सुगंधाची स्वतःलाच फूल रे, तुझे नाम आले उठी सूर भारावले, तुझे नाम आले उठी. भाव अंतरीचे हळवे जसे जुई फूल, भाव अंतरीचे हळवे जसे जुई फूल, स्वतःच्याच सुगंधाची, स्वतःच्याच सुगंधाची स्वतःलाच फूल रे, तुझे नाम आले. आम्ही सध्या आहोत आकेरी इथे, आणि आकेरी इथे राधाकृष्ण जे आहेत ते दशावतारी नाटक ह्या नाटकांमध्ये काम करतात. तसंच ज्यावेळी गणपती येतो त्यावेळेला ते गणपतीच्या मूर्त्यासुद्धा करतात. त्यांच्याकडून जाणून घ्या की त्यांची गणपतीची तयारी कशी चालली आहे ती. काका, तुमचं आमच्या कार्यावळीत स्वागत आहे. धन्यवाद. मी राधाकृष्ण नाईक उर्फ बाबली नाईक, माझं गाव आकेरी, कुडाळ तालुक्यामध्ये राहतो आम्ही. दशावतार ही एक माझी कला आहेच, पण त्याचबरोबर गणपतीच्या मूर्त्या बनवणं हे सुद्धा माझा एक आवडीचा छंद आहे. मला गणपती मूर्ती बनवण्यात एवढा आनंद होतो की त्याच्यासारखा दुसरा आनंद कसलाच नाही. या वेगळ्या एका आनंदातच मी असतो. आता माझं वय जवळजवळ 60 वर्ष आहे, तरीसुद्धा या मूर्तीचं काम करताना मला अति उत्साह होतो. अगदी तरुण होऊन काम केल्यासारखं वाटतं. या सेवेत असं की कलावंत हा जन्माला यावा लागतो, तसं आमची अगदी लहानपणापासून या गणेश मूर्तीची आवड. आम्ही पहिल्यांदा अगदी सुरुवातीला वाहतूक खटारा गाडी म्हणजे आपल्या बैलगाडीतून होत होती. त्या बैलगाडीतून होणाऱ्या मातीतून
जरा जरा माती अशी पळवायचो, त्यांची ठकवून आणायचो आणि त्याच्यातून एक छोट्या छोट्या मूर्ती करायला आम्ही सुरुवात केली. असा बराच कालावधी लोटला. या कालावधीनंतर आम्ही साधारण 3री-4थीला मी होतो आणि 3री-4थीला असताना एक कृष्ण, वसुदेव आणि देवकी असं चित्र मी साकारलं होतं. त्यावेळेला त्याला आकार उकार नव्हता, पण माझ्या कल्पनेने ती अशी चित्र आहेत असं समजून मी ते केलं होतं. पण त्यावेळेला असं वाटलं की आत्ता मी केलं आहे ते बरं आहे. मला त्यावेळचं चित्र आत्ताही आठवतं आहे, पण ते चुकीचं होतं माझं, पण तरीसुद्धा ते बरोबर आहे असं समजून मी ते केलं. गणपतीजवळ ठेवण्याची संधी मला मिळाली नाही, कारण आमच्या काही कारणास्तव, एक विपर्यास कारणास्तव गणपतीच विसर्जन 1.5 दिवसांनी झालं. मग 1.5 दिवसापर्यंत ते तयार झाले नव्हते, त्यामुळे ते ठेवता आले नाही गणपतीजवळ. नंतर ते काय मोडले किंवा काय झाले ते आपल्याला व्यवस्थित ठेवता आले. त्याच्यानंतर काही दिवस आमच्या बाजूला इथे गोगळे म्हणून, कृष्णकांत आत्माराम गोगळे म्हणून एक मूर्तिकार होते. त्यांच्याकडे अगदी मला त्यांनी, मी मूर्ती करतो असं त्यांना कळलं, तेव्हा मला त्यांनी बोलवलं. सतत सलग 18 वर्ष मी त्यांच्याकडे कामाला गेलो. म्हणजे आम्ही मैत्री होती. आणि दुसरी गोष्ट म्हणजे गणपती आपण दोघे मिळून करूया या हिशोबानं ते केलं. 18 वर्ष झाली. 18 वर्षानंतर काही एक छोटा मतभेद किंवा काही निर्माण होतो, त्याप्रमाणे झालं. आणि मग माझ्या मनात एक वेळ निर्माण झालं की आपण या गणपतीच करायला जायचं नाही, दुसरं काहीतरी काम करायचं. पण त्या गणपतीनं मला थार दिला नाही. मला माझ्यासाठी, म्हणजे आमचा मोठा भाऊ होता, त्या मोठ्या भाऊनं म्हटलं आमचा भाऊ घरी गणपती करतो यावर्षी, असं तरी आंबेगावच्या एका माणसाला सांगितलं. त्यानं माती एक टेम्पो आणून दिली. पण टेम्पोची मातीचे पैसे द्यायला माझ्याजवळ पैसे नव्हते, कारण परिस्थिती आमची खूप हलाख्याची होती त्यावेळी. त्यावेळेला पैसे नव्हते. मग तरीसुद्धा मी काही करून त्याला 250 रुपये त्या लोकांना जमा करून दिले. आणि नंतरसुद्धा यक्ष प्रश्न होता की मी आत्ता जर गणपती केले तर पुढचा खर्च खूप मोठा असतो, या व्यापाराला खर्च खूप मोठा असतो. मग हे मला पेलेल की न पेलेल या शंकेची मोठी पाल चुकचुकत होती डोक्यात. तरीसुद्धा माती आणली तरीसुद्धा मी तयार नव्हतो गणपती करायला, कारण पुढचं मला जमेल किंवा न जमेल ही एक शंका होती. तर माझे 2 मित्र इथं, एक लक्ष्मण राऊळ आणि हे आपले शरद गावडे म्हणून, दोघे आमच्या बाजूचे मित्र, त्याने मला अगदी प्रेरित केलं की आपण गणपती करूयाच. त्यांना कसलाही गंध नव्हता, पण तरीसुद्धा त्यांना वाटलं बा आपण करणार आणि आपण करूया, आपण म्हणून पूजूया. मी तरीसुद्धा नाही म्हणत होतो, तरीसुद्धा त्यांनी स्वतः जाऊन आमच्या एक बाजूला, घराच्या बाजूला एक खडक आहे, तिथं जाऊन ती मातीची सली आणली आणि सुरुवात करूयाच असं एवढ्या तकपर्यंत त्यांनी प्रयत्न केला. त्याच्यानंतर आम्ही सुरुवात केली गणपतीला. आम्ही गणपतीला सुरुवात केली त्या पहिल्याच वर्षी आमच्याकडे 30 गणपती आले. ऑर्डर आली 30 गणपतीची ऑर्डर आली. वाटलं असं की आपल्याला बा जमतंय की नाही जमतंय की नाही जमतंय, हा मोठा प्रश्न होता. आणि तो प्रश्न सुटला की लोक येतील की न येतील हाही प्रश्न होता. दोन्ही प्रश्न सुटले. म्हणजे बा आपल्याला करायला येत आहेत. काही एक गणपती होता, त्याचा एक छोटासा साचा घातला आम्ही तिघांनी मिळून, आणि त्या साच्यातून एक गणपती काढून त्या एक गणपतीचे जवळजवळ 20 गणपती केले, वेगळे वेगळे, थोडे थोडे वेगळे बदल करून त्या 20 गणपती तयार केले. म्हणून एक 30 गणपती आम्ही 2 साचा आणले आणि त्याच्यातून झाले. आणि त्याच्यानंतर म्हणजे ते दोघे जण, मी, माझा भाऊ आणि माझी बायको, एवढीच माणसं आम्ही त्या वेळेला. बायको म्हटलं कारण ती गुराला सांभाळायची, म्हणून मी गणपती करू शकलो. ते करत असताना या दोन्ही माझ्या मित्रांनी खूप साथ दिली मला, माझ्या भावानं दिली. पण मला रेखणी करायला येत नव्हती. हा मोठा प्रश्न होता. पण त्या प्रश्नात अगदी त्या गणपतीनं माझ्या मुलाला आणि माझ्या भावाला रेखणी करायला तयार केलं. त्याच्यातून हे आता 100चे 30चे 100 झाले, 100चे 200 झाले, 200चे 300 झाले. आणि आता या 300 गणपतीचा कारखाना माझा आहे. हा आनंद व्यक्त करताना थोडं दुःख आलं.
आता खूप मोठ्या ताकदीनं हे मी उभं केलं आहे. आता माझ्याजवळ 300 गणपती आहेत आणि माझे 2 मुलगे, माझा मेवणा, हे 2 माझे मित्र आणि जवळजवळ 15 ही माझीच मुलं आहेत. म्हणजे मीच शिकविलेली, ज्यांना काही माहीत नाही अशा मुलांना शिकविलेली 15 मुलं आहेत कामासाठी. झिलमिल झिलमिल उजली सी अखियां, दिलों में खुशी की B.S. Channabasappa and Sons, The Textile Mall. Grand opening on 26th June at Tilakwadi, Belagavi. साडी असो व ड्रेस मटेरियल, सर्व पॅटर्नच्या व्हरायटी आता एकाच छताखाली. सुरत, बनारसी, साऊथ, इलकल, बेंगलोर, जयपूर. साडी, ड्रेस मटेरियल आणि टेक्सटाईल 4 दालनांचं प्रशस्त शोरूम. अतूट विश्वास आणि ग्राहकांच्या पसंतीची 1985 पासूनची दैदिप्यमान परंपरा. कापड दुकानदार, घरगुती व्यावसायिकांना होलसेल दरात खरेदीची संधी. सुनील टेक्सटाईल, श्री समादेवी मंदिराजवळ, नार्वेकर गल्ली, बेळगाव. कॉन्टॅक्ट 9341114777 आणि 9980241155. We Decor, innovating lifestyle. A specialist in exclusive range of wallpapers, curtains and furnishings, slipcraft mattresses and many more. We Decor, Ram Lincoln Road, Sheri Galli Corner, Belgavi. Wishing everyone happy Ganesh Chaturthi. घरातले इंटेरियर बदलपाचे आसा? बेळगावाच्या प्रसिद्ध बालाजी हार्डवेरान मुजरत भेटियात. गोंयकारां खातीर स्पेशल डिस्काउंट. संपर्क करात 9448036853 आणि 8197941732. Mangal Murthy value for money offer started at CMM Arena from 25th August to 29th September. To make this Ganesha festival more interesting for its shoppers, up to 40% off on furniture and appliances with a free gift on appliances. Full home pack starting from 39,999. Combi offer, package deals and exchanges available with finance. Visit showroom and experience it yourself. CMM Arena, Mercedes. पूर्ण माती तुम्हाला म्हणजे याच्यात कसं विसर्जन करताना आपली मनोभावी श्रद्धा आपण अर्पण करतो, त्याची पूजन करतो. मग त्याचं निर्मूल्य म्हणजे विसर्जन योग्यरित्या व्हावं ही एक आमची इच्छा आहे पहिल्यापासून. आणि ती भावना आमची वडिलांपासून आमच्या मनात रुजलेली आहे ना. त्याच्यामुळे आता कसं झालं, आम्हाला वाटतं प्लास्टरचा नको गणपती, मातीचाच हवा. आणि त्या मातीच्या गणपतीकडे कसं श्रद्धा आहे आणि कसं आहे आतमध्ये मूर्तीत त्या कशी प्रतिष्ठापना जशी केली जाते म्हणतात. आणि त्याच्यात मूर्त स्वरूप देव प्राप्त होतं, म्हणजे देव येतो त्याच्यात आतमध्ये मातीत. आणि त्यामुळे आम्हाला कसं वाटतं आपल्याला देव पाहतोय, देव आशीर्वाद देतोय. देव आम्हाला सांगतोय सकाळी पूजन केल्यास की आशीर्वाद देऊन मग जेवण करतो आम्ही, आरती वगैरे. म्हणजे आनंद वाटतो मातीचा. आणि विसर्जन करतेवेळीसुद्धा आनंद वाटतो, दुःख वाटत नाही. नंतर वेळोवेळी आम्ही बघित असतो रोडवरनं जाते वेळी गाडी वगैरे घेऊन काहीतरी ते प्लास्टरच्या मूर्त्या आहेत तशा उभ्या आहेत, असं नाही. मग तर म्हणून ते आम्ही मातीच्या गणपती अजूनही लोकांना आम्ही सांगतो आवर्जून तुम्ही लहान मूर्ती पूजा पण मातीची पूजा. मातीची पूजल्यामुळे काय तर त्याचं योग्यरित्या विसर्जन होतं. पर्यावरणपूरक आहे. कारण त्याच्यामुळे कोणाला हानी नाही, कारण ही मातीच आहे. मातीमुळे कुठलाही दुष्परिणाम, रोग, आजार वगैरे काय फळवत नाही. प्लास्टरमुळे दुष्परिणाम बहुतेक होत आहेत आणि याच्या पुढे होणार आहेत. ते होण्यापूर्वी म्हणजे ते थांबवायला पाहिजे तर हे मातीचेच गणपती करायला पाहिजे.
मातीचेच गणपती पूजा, कारण मातीमुळे त्याचं विघटन लवकर होतं. आपण ज्याची सेवा करतो ती सेवा तशीच रुजू राहते. प्रत्यक्ष पार्वती मातेने जो गणाचा गणपती, मातीच्या मळीचा जो गणपती केला आणि त्याचं पूजन करण्यासाठीच अग्रपूजेचा मान त्याला दिला. त्या गणपतीचंच पूजन करा, मातीच्याच गणपतीचं पूजन करा. कारण प्लास्टरच्या गणपतीचं पूजन करणं म्हणजे निव्वळ त्या सेवेत काही अर्थ नाही. कारण त्याचं विघटन जोपर्यंत होत नाही तोपर्यंत मूर्ती असो, प्रतिमा असो, माणूस असो किंवा कोणी असो, त्याचे जेव्हा हाल होतात तेव्हा तो शापच देतो. त्यामुळे निदान त्याचे शाप भोगण्यापेक्षा त्याचं पूजन करायचं असेल तर मातीच्याच मूर्तीचं पूजन करा. मातीच्या मूर्तीशिवाय पूजन करणं म्हणजे त्यांचे शाप घेणं किंवा आपण त्या सेवेचं काहीही श्रेय मिळत नाही असं निष्फळ जीवन आहे. ते निष्फळ जीवन घालवू नका. मातीच्याच गणपतीचा, ती मग शाळू माती असू द्या, चिखल माती असू द्या किंवा कुमारी माती असू द्या किंवा कोणतीही माती असू द्या, ज्याचं विघटन होतं पाण्यामध्ये. माझा प्लास्टरवर वैर नाही किंवा मतभेद नाही, पण त्याचं विघटन करणाऱ्या जो गणेश भक्त आहे, श्रद्धावंत आहे, ज्याची श्रद्धा देवावर आहे, अशा श्रद्धावंताने मातीच्याच गणपतीचं पूजन करावं असा एक माझी कळकळीची विनंती सर्व गणेश भक्तांना आहे. म्हणजे प्लास्टरच्या पेक्षा मातीचे गणपती करायला, मूर्ती बनवायला चांगली वाटते ती. आणि प्लास्टरचे त्यांच्या लोकांसाठी केले ते तयार झालेल्या मूर्त्या असतात. इथे तयार आपण केलेले वेगळे आणि तयार करून आणलेले वेगळे, आणि ते पर्यावरणासाठी चांगलं आहे. पर्यावरण, मातीमुळे पर्यावरण दूषित होत नाही. आणि मूर्त्या वगैरे पाण्यामध्ये ते वर दिसतात, विसर्जन होत नाही त्याचं प्लास्टरच्या मूर्तीचं. किती वर्ष आली तुम्ही करता? आता 20 वर्ष झाली गणपती करायला. पहिली थोडी दुसऱ्याकडे जायचं आम्ही घोगळ्यांकडे तिथे, आणि नंतर ते हळूहळू चालू केल्यानंतर हळूहळू दोघांनी मिळून आम्ही गणपती चालू केले पहिले. आता 20 वर्ष पूर्ण झालेली आली. मग तर हळूहळू आम्ही लहान 1-2 फुटापासून आमचा गणपती असायचा. त्याच्यानं आम्ही 3 फूट केला, 5 फूट, आता 5.5 फूट आमच्या खोलीत गणपतीच्या देवा मंदिरामध्ये राहतो गणपती. तुम्ही लहानपणापासून करतायत, मग त्यावेळी शाळा आणि तुम्ही कसं मॅनेज करायचे? आम्ही शाळेतून आलो की आमच्या घरीच गणपती बनवायचं, आमच्या घरामध्येच. मग त्यावेळी आम्ही कसं माती वगैरे नेऊन टाकायची, ती आणायची, मग साचा भरायला लागायचो. म्हणजे प्लास्टरचे साचे असतात त्याच्यात माती भरायची, मग ती मूर्ती यायची. मग ती पहिल्यापासूनच आम्हाला अंगवणी पडल्यामुळे कसं आम्ही हवं तर मग आता काही करू शकतो. कुठलंही काम असेल ते आम्ही आवर्जून लहानपणापासून अंगातच बसलेलं आहे. नाही पुढे झालं, हात लावला की ते बरोबर कळणार ते बाबा असं हे करायला पाहिजे ना, तर ते करायला पाहिजे, आपणच सुचणार. साधारण आम्ही जून महिन्यापर्यंत चालू करतो. जून महिन्याला सुरुवातीला अगदी माती पाऊस पडला की आम्ही चालू करतो. कारण कसं असतं, माती भिजेपर्यंत ते करता येत नाही. पूर्वी माती चेचायचो, 31-40 माणसं लागायची, म्हणजे 10-10 माणसं अशी. आता मशीन आहे, मशिनीमुळे माती लवकर हवी त्या वेळा गरज आहे त्या वेळा मिळते. रेखणी काम करतो, मोठ्या बाकीचं जोडाचं काम करतो, बाकी मूर्त्या थोड्या तयार करतो. पाट दिल्याशिवाय तुमची ऑर्डर स्वीकारली जात नाही. कारण पाट हेच आमचं ॲडव्हान्स आणि पाट हीच आमची ऑर्डर. पाट आणल्याशिवाय आम्ही तुमचा गणपती करणार नाही. तुम्ही सांगून गेलात तरीसुद्धा तो कदाचित खूप जवळचा माणूस असेल किंवा त्याला काही प्रॉब्लेम असेल किंवा तो येता येत नसेल तर एखाद्या दुसऱ्या म्हणजे 5-10 माणसांचे गणपती ऑर्डर म्हणजे पाठ घेतल्याशिवाय केले जातात. नाहीतर एकही गणपती पाठ घेतल्याशिवाय केला जात नाही. त्याची पाठ असेल त्यालाच मिळणार. साधं चित्र करायला सांगितलं तरीसुद्धा पाठ द्यायला पाहिजे. कारण चित्र आम्ही समजा केलं ते हातानं करावं लागतं, त्यामुळे ते नाजूक असतं.
आता त्या नाजूक चित्राची मोडतोड झाली तर पुन्हा आम्हाला तो उद्योग होतो. त्यामुळे पाठ दिल्याशिवाय आम्ही कोणतेही चित्रसुद्धा करत नाही. अनेक ठिकाणी आपण पाहतो की जे लोक येतात आणि सांगतात की आपल्याला अशाच प्रकारच्या मूर्त्या पाहिजे, गरुडावरती पाहिजे किंवा मोरावरती पाहिजे. इथे तसं काय होतं का? हो, इथे तसंच होतं. इथे कसं ते फोटो आणून देतात, ते फोटो आणून दिल्यानंतर तसंच पाहिजे असं म्हणून ते सांगतात आणि तसेच त्यांना करून द्यायला लागतात. ते माझे सगळे सहकलाकार आपली शाळा म्हणून काम करतात. कारण हे काम पैशाचं नाही, हे काम आनंदाचं आहे, हे काम अगदी परमेश्वर सेवेचं आहे. आणि त्याचबरोबर या कामासारखा आनंद दुसऱ्या कोणत्याही कामात मिळू शकत नाही. कारण ज्यानं माती हातात चिरडली तो माणूस दुसऱ्या गणपती असेपर्यंत दुसऱ्या कोणत्याही कामाला रुजू होऊ शकत नाही. असं आहे, एक परमेश्वराची सेवा आहे. या सेवेचं श्रेय कधीही माणसाला मिळणार नाही असं नाही. ही सेवा केल्यानं माणूस कधीही दुःखी राहणार नाही. सगळ्या संकटावर मात करण्याची शक्ती परमेश्वर देऊ शकतो, अशी या मातीत ताकद आहे. आता या पुऱ्या सिंधुदुर्गामध्ये आत्ता या कालाला आमच्याच शाळेमध्ये तुम्हाला चित्र हा प्रकार मिळणार. चित्र म्हणजे आत्ता बघा आमच्याकडे ते 2 राक्षस केलेले आहेत, देव केलेले आहेत, ते दुसरा आपला दहीहंडी केलेली आहे, उंदराची दहीहंडी आहे, हंसांचा रथ आहे, मोरांचे 2 रथ आहेत, आणखी गरुडावरचे 2-3 गणपती आहेत, राधाकृष्ण 2-3 आहेत, परत आणखी बरेच गणपती आहेत. म्हणजे 50 मूर्त्या माझ्या हाती आहेत. आता कदाचित तेवढं मला जमत नसेल, पण अगदी साकारण्याचा मी प्रयत्न करतो, अगदी ताकद लावून. स्वामी समर्थ सुद्धा आता आहेत आमच्या शाळेमध्ये. तशी बरीच म्हणजे कसलंही चित्र असलं तरी सुद्धा आम्ही ते करण्याचा प्रयत्न करतो. कदाचित 100% होत नसेल, पण निदान 75% व्हायलाच पाहिजे असा एक मनोधैर्य. ज्या दिवशी आम्ही सुरुवात करतो म्हणजे आमच्या गणपती भक्त मी असल्या कारणानं संकष्टी हा विशेष दिवस असतो आमचा, आणि त्याच दिवशी आम्ही ते गणपतीला सुरुवात करतो. आम्ही गणपतीला सुरुवात करतो त्या दिवशी चिसलेल्या मातीची एक गोळा तयार करतो आणि तो गोळा आम्ही पूजेला लावतो, त्या पूजा वगैरे करतो आणि त्याच्यानंतरच गणपती करायला सुरुवात करतो. आणि दुसरी गोष्ट एक महत्त्वाचं सांगायचं म्हणजे कलाकार हा घडत नाही, तो जन्माला यावा लागतो. मग तो लहान असो मोठा असो केवढाही असो, तो जन्मताच कलाकार असावा लागतो. कलेची जोपासना करून किंवा त्याला घडवून अशी कुठलीही कला घडली जात नाही. तो जन्मताच कलाकार असावा लागतो, कारण जन्मालाच कलाकार म्हणून यावा लागतो. जसं आपण इथे पाहू शकतो की इथे गणपतीचे वेगवेगळे अलंकार इकडे आहेत, तसंच गणपतीचा गणपतीचे जे वाहन आहेत मूषक ते सुद्धा इथे आहेत. काका तुम्ही कसं वाटतं तुम्हाला करताना? मस्त, कारण बालपणापासूनच याची आवड आहे. कारण माझे बाबा ही गणपती पहिल्यापासून सुरुवात केली, त्याच्यानंतर आम्हालाही आवड निर्माण झाली. त्या पहिल्या लहानपणापासून सवय असल्या कारण गंमत वाटते. एक बरेच दिवस झाले नाही म्हणाला 3 महिने आम्ही काम करतो आणि भरपूर म्हणजे पोरगे आहेत, आणखी 18 पोरगे आहेत सगळेजण. त्याच्यामुळे काय एक मजेत दिवस जातात, आनंद येतो. कोकण आणि दशावतार हे एक वेगळंच समीकरण. शेकडो वर्षांची परंपरा असलेली ही लोककला कोकणात अजूनही जपली गेली आहे, ती या कलाकारांमुळेच. रसिकांवर अभिनयाची मोहिनी घालणारे हे दशावतारी कलाकार सरस्वतीच्या कृपाशीर्वादाचे धनी आहेत. दशावतारी नाटकांचा काळ हा साधारण 4 ते 5 महिन्यांचाच. बाकी वेळ हे कलाकार पर्यायी व्यवसायाच्या माध्यमातून चरितार्थाला हातभार लावतात. दशावताराची पहिल्यांदा मला आवड नव्हती, पण एक तुकाराम गावडे म्हणून कलाकार होते, त्यांचं एक व्यंगपणा जे होतं ते पाहायला मला खूप आनंद वाटला. आणि तो आनंद मिळवत असताना एक दिवशी आमच्या इथं मंडळ होतं, त्या मंडळानं हे केलं काय,
मला बरोबर घेऊन गेले. त्या मंडळात मी काम करायचो. मी सामाजिक नाटकामध्ये काम करायचो. तानाजी मालुसरे ही भूमिका माझी अगदी आवडीची. त्यांनी मला लोकांनी डोक्यावर उचलून घेतलं. त्याच्यानंतर हे मला जबरदस्तीनं त्यांनी एक दिवशी रंगवलं आणि भूमिका करायला लावली. त्यावेळेला प्रसंग असा होता की दिग्गज कलाकार म्हणजे आमचे गुरु म्हणजे पांडुरंग डांबरेकर यांचे भाऊ या आमच्या मंडळामध्ये काम करायचे. ग्रामसेवक होते पण तरीसुद्धा ते भूमिका विलनाची करायची. मग त्यावेळेला मला त्यांनी एक छोटासा त्याचा सेवक घातला. पण या गावड्यांचे ते अभिनय ते त्यांचं चालणं बोलणं हे सगळं अगदी नजरेसमोर असल्या कारणाने तसं मी अगदी साकारलं. थोडं मला येत होतं कारण नक्कल हा माझा विषय आवडीचा होता. त्यामुळे ते मी साकारल्या कारणानं लोकांनी त्यावेळेला मला 10 रुपये बक्षीस दिलं. 1 रुपये बक्षीस असणारं 10 रुपये बक्षीस त्यावेळेला मिळालं. मी ते 10 रुपयानं मला एक आणखी प्रेरणादायक निर्माण झालं शरीर. मग इकडे काय व्हायचं अगदी गुरांचे डॉक्टर मास्तर शाळा मास्तर पोस्ट मास्तर ही सगळी माणसं स्टँडर्ड होती. मी त्यांच्यात एक आपला असा काही न केलेला होता. मग अशा वेळेला काय व्हायचं ते गुरांचे डॉक्टर व्हिजिटला नेमके त्या नाटका दिवशी जायचे आणि त्यांची भूमिका करण्याची वेळ माझ्याकडे यायची. अशी 10-15 वेळेला तसा येऊन अगदी मी त्याच्यात आवड निर्माण झाली. मग पण दशावतार हे आत्ता सर्वांच्या ओळखीचं झालं सर्वांच्या जवळचं झालं. पण त्यावेळेला दशावतारातली एकही माणूस माझ्या ओळखीचा नव्हता. होते ते फक्त पांडुरंग डांबरेकर. लहानपणापासून आम्ही दशावतारही करतो. दशावताराची आवड आहे. आमचे गुरु वडीलच आहेत. आमचा काका पण आहे भाऊ नाही म्हणून. भाऊ पण आमचा भरत नाही. आम्ही सगळेजण मग हे मिळून हे आणि आमचे पोरगे शेजारचे वगैरे आहेत सगळे आमचे मित्र आहेत. ते आम्हाला चांगल्या प्रकारे करतात. पण त्यांचे मित्र म्हणजे आबा केसरकर म्हणून हे दोघेजण मैत्री होती त्यांची. ते फिरत फिरत आमच्या इथे यायचे. आमच्याकडे ते बसायचे 5-10 मिनटं आणि मग बाजारात जायचे भजी खायला किंवा काय करायला. मग ते बसल्यानंतर आमच्या पांडुरंग डांबरेकरांनी म्हटलं की हा एक आमचा पोरगा आहे याला दशावतारात घेऊन घ्यायचा हा चांगला भूमिका करतो असं सांगितलं. हो असं आहे तर मग ठरवूया. मग त्या दिवशी त्याच वर्षी मी आरुलकर कंपनीमध्ये मला तळीवाला म्हणून ठरवी. दशावतारात आहे मी आजगावकर कंपनीमध्ये आज 15 वर्ष झाली तिथे आहे. जी मराठी 2020-21मध्ये जो अवॉर्ड मिळाला त्या अवॉर्डला मी होतो. काय होतं ते 6 महिने तिकडे दशावतारमध्ये जातात आणि त्याच्यानंतर हे चालू होतं. आता चतुर्थी झाल्याच्यानंतर परत दशावतार चालवलं म्हणजे ते चालूच राहतं ना. त्याच्यामुळे काय हे होत नाही मधीत कुठे गॅप पडत नाही. आणि कारण माझं एक बरोबर 13 वर्षापूर्वी ॲक्सिडंट झालेलं. एक पाय कट झालेला पायाची बोटं तुटलेली हात फ्रॅक्चर वरचं म्हणजे खांद्याचं हाड क्रॅक होतं. मग कमरेतलं हाड काढून ते पायात भरून पाय बरा झाला. मग 2 वर्ष मी बेड रेस्ट घेतली. 2 वर्षानंतर परत दशावताराची खुरखुरी होती. मग असं चोर बाबा वगैरे नाटकाला गेले की चोरून जायचो मग कुठल्याही कंपनीत. आणि नंतर आलो की मग 1 वर्ष बरं झालं. मग आजगावकर कंपनीत आम्ही 3घे जण ठरलो. बाबा वडील मी आणि भरत भाऊ माझा. मग 3घे जण आम्ही जायला झालो. त्या दिवसापासून मग त्या वर्षापासून मी चालू झालो कंपनीत पुन्हा काम करायला. दशावताराची कशी हो दशावताराची आवड कोणालाही लागणार आणि ती छंदच आहे तो. नाही आवड लागली का तुम्ही काहीच करू शकत नाही. कारण त्या कसं रंग लावायलाच पाहिजे. नाही लावलं तर तुम्हाला थार होणार नाही झोपत लागणार नाही असं आहे. वयाच्या 18 वर्षापासून मी दशावतार खानोलकर कंपनीत पहिल्यांदा 18 वर्षी गेलो. तोपर्यंत म्हणजे आजपासून चालू राहिलो. आज आजगावकर कंपनीत मला 15 वर्ष झाली एका जागेवर. दशावताराची खूप आवड आहे. आता भूमिका सगळ्या साकारण्याचा एक छंद आहे माझा. मी राजाही तेवढ्या ताकदीनं करतो व्हिलनही तेवढ्या ताकदीनं करतो कॉमेडीही तेवढ्या ताकदीनंच करतो. अशी विशेष भूमिका म्हणजे स्वामी समर्थ साईबाबा विठ्ठल ह्या भूमिका शंकर ह्या भूमिका माझ्या अगदी लोकांच्या मनात ठसलेल्या आहेत. तुमच्या गोव्यापासून आपल्या महाराष्ट्रापर्यंत सर्वसाधारण दशावतार जिथं चालतं अशा भागात कोणालाही विचारलात बाबली नाही किंवा राधाकृष्ण नाही तर लहान मुलगासुद्धा माझ्याकडे बोट टाकू शकतात. दशावतारात सतत आज 42 वर्ष मी दशावतार केलं. 42 वर्ष दशावतार करतो. नाही एकदम चांगलं वाटतं आणि नाही केलं तर आम्हाला त्रास होतो. धन्यवाद. तुम्ही झालात माझ्याबरोबर वेळेवाकडे 2 शब्द ऐकून घेतलात याबद्दल खूप खूप आभार. कोकणातील दशावतार आणि ही कला सादर करणारे कलाकार हे कोकणचं वैभवच नाही तर कोकणचा अविभाज्य घटक आहेत. म्हणूनच ही कला यापुढेही वृद्धिंगत होत जाईल
यात तीळ मात्रही शंका नाही. चवत was sponsored by B.S. Channabasappa and Sons, The Textile Mall. Co-sponsored by पोद्दार ब्रदर्स, खडे बाजार, बेळगाव. Supported by सुनील टेक्सटाईल, श्री समादेवी मंदिराजवळ, नार्वेकर गल्ली, बेळगाव. वी डेकोर, इनोव्हेटिंग लाईफस्टाईल. श्री बालाजी हार्डवेअर गॅलरी, CMM Arena, Mercedes. and चौगुले इंडस्ट्री लिमिटेड. झिलमिल झिलमिल उजली सी अखियां, दिलों में खुशी की B.S. Channabasappa and Sons, The Textile Mall. Grand opening on 26th June at Tilakwadi, Belagavi. 132 वर्षाची दैदिप्यमान गौरवशाली सोनेरी परंपरा, अनुभवी व कुशल कारागिरापासून घडवलेले दागिने घालून खरोखरच सजली सुवर्ण नारी. लखलखत्या आभूषणाचा सोनेरी संगम, पोद्दार ब्रदर्स, खडे बाजार, बेळगाव.